आपला आवाज आपली सखी द्वितीय वर्धापन दिन 26 जानेवारी 2020 रोजी देशाच्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभ मुहूर्तावर सुरू झालेल्या आपला आवाज आपली सखीचा आज द्वितीय वर्धापन दिन संचालिका संगीता तरडे यांनी महिलांना आपले हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे, जिथे केवळ महिलांचे संघटनच नाही तर सर्वांगीण विकासही व्हावा, यासाठी आपला आवाज आपली सखी या फोरमची स्थापना केली। फोरमच्या माध्यमातून आजपर्यंत विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमांचे यशस्वीरित्या आयोजन केले। महिलांमध्ये उद्योजकता विकास व्हावा यासाठी कार्यशाळा, महिलांमधील सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी स्पर्धांचे आयोजनही करण्यात आले। आपला आवाज आपली सखी हे केवळ फोरम नसून तब्बल 50,000 सखींचा परिवार आहे। फिनिक्स पक्षाने राखीतून उडावं आणि गगनचुंबी झेप घ्यावी, अगदी तशी झेप आपला आवाज आपली सखी या फोरमने घेऊन केवळ 2 वर्षांत सर्वोच्च यश संपादन केले आहे। उत्तम संवाद, नेतृत्व गुण आणि संघटनात्मक कौशल्य यामुळे संचालिका संगीता तरडे या आपला आवाज आपली सखीच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहर व परिसरातील महिलांचे उत्तम संघटन करण्यात यशस्वी ठरले आहे। 2 वर्षांच्या कार्यकाळात सर्व विभाग प्रतिनिधी आणि आपली सखी सभासदांच्या सहकार्याने आपला आवाज आपली सखी हे 1 नंबरचे संघटन ठरले आहे। सर्व आपली सखी सभासद आणि विभाग प्रतिनिधींना स्वतंत्र भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा।